नमस्कार, मी साईनाथ गावकर। लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे। 2 टप्प्याचं मतदान देखील पूर्ण झालंय आणि आता आतुरता लागली ती तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाकडे। अर्थात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुद्धा याच तिसऱ्या टप्प्यामध्ये होणार आहे। खरं तर दिल्लीच्या नेतृत्वानं चंग बांधला की रत्नागिरी सिंधुदुर्ग हा लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे राहील आणि त्या दृष्टीनं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी मिळाली। खरं तर मागील काही दशक भारतीय जनता पार्टीचा झेंडा आणि विचार रत्नागिरी सिंधुदुर्ग ह्या लोकसभा मतदारसंघात पोहोचवण्यासाठी अनेक जण कार्यरत आहेत आणि त्यातीलच एक नेतृत्व, एक व्यक्तिमत्व जे नेहमी शांत संयमी दिसतं असं व्यक्तिमत्व अर्थात भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत माझ्या सोबतीनं। सावंत साहेब, खरं तर या चर्चेमध्ये मी स्वागत करतो। मी आपल्याकडे पाहतोय, खरं तर आपला चेहरा आणि चेहऱ्यावरती फ्रेशपणा जो आहे तो दिसतोय। नेमकं काय कारण आहे हो? म्हणजे जनतेमध्ये असलेलं एक समाधान, जनतेकडनं मिळत असलेल्या प्रतिसादाचं, की राणे साहेबांची सीट मोठ्या मताधिक्यानं निवडून येईल याचा विश्वास आहे? चेहऱ्यावरचा फ्रेशनेस दिसण्यामागचं नेमकं गमक काय? सैनाथ नमस्कार। आपण सांगितलेल्या दोन्ही गोष्टी बरोबर आहेत। या निवडणुकीला सामोरे जाताना गेले 15-20 दिवस आमचा सलग प्रवास सुरू आहे आणि या सगळ्या प्रवासामध्ये भारतीय जनता पार्टीला पर्यायाने सन्माननीय राणे साहेबांना जो काही जनतेमधून, कार्यकर्त्यांमधून प्रचंड उत्साहाने त्यांचं स्वागत होतंय आणि लोकांमध्ये मतदानासाठी मोठा उत्साह जो दिसून येतोय, त्यामुळे एक फ्रेशनेस आहेच। आणि यामागे गेल्या अनेक वर्षाचं भारतीय जनता पार्टीने केलेली संघटनात्मक बांधणी आहे, त्याचा सुद्धा विचार या सगळ्या फ्रेशनेस मागे आहे। कार्यकर्त्यांमध्ये तर नवं चैतन्य उफाळून येतंय आणि कार्यकर्ते सगळे जोमाने या सगळ्या विषयाला लागलेत आणि ह्या सगळ्याचा परिपाक या नात्याने, जिल्हाध्यक्ष या नात्याने मी याच्याकडे बघताना मला एक आत्मविश्वास आहे, मला एक चांगला कॉन्फिडन्स आलेला आहे। त्यामुळे जसं जसं निवडणुकीला आम्ही जवळ जातोय निवडणुकीच्या, तितका तितका कॉन्फिडन्स वाढतोय आणि खरं तर दमायला पाहिजे होतं, आम्ही चेहऱ्यावर क्षीण दिसायला पाहिजे होता, पण तो फ्रेशनेस वाढतोय। त्यामुळे आपण म्हणतोय ते खरं आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्या मागे आहेत। खरं आहे प्रभाकरजी। खरं तर मला एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा होता, तो म्हणजे तुम्ही अगदी कला असेल, साहित्य असेल, शैक्षणिक असेल, व्यावसायिक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये साहेब कार्यरत दिसता। आपण भारतीय जनता पार्टीच्या एका राष्ट्रीय पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदावरती कार्यरत आहात, पण राजकारणात तुम्ही सक्रिय तर आहात, परंतु तुमच्या वागण्या बोलण्यातनं कधी राजकारण दिसत नाही हो। काय कारण आहे त्याचं? नाही, खरं सांगायचं तर मी राजकारणात आहे आणि मी राजकारणी सुद्धा आहे, पण गेली अनेक वर्षे एक गोष्ट मी कटाक्षाने पाळली की या सगळ्या कला असेल, साहित्य असेल, शैक्षणिक विषय असेल, सामाजिक काम असेल, या सगळ्यामध्ये आपण या सगळ्या सर्कलमध्ये काम करताना एक गोष्ट कटाक्षाने पाळली, ती म्हणजे राजकीय पादत राहणं किंवा राजकीय विषय मी त्या सगळ्या अजेंड्यामध्ये कधी आणले नाहीत आणि त्याच्याचमुळे हा प्रयत्न एक केला पाहिजे। कारण का, काही लोकांमध्ये, असं सामाजिक काम करणाऱ्या लोकांमध्ये एक राजकीय पदाधिकाऱ्याची, राजकीय नेत्याची एक प्रतिमा असते, ती प्रत्येक वेळी चांगलं असतेच अशी नाही। त्यामुळे ती प्रतिमा जाणीवपूर्वक एक वेगळी ठेवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे। बाकी तुम्ही म्हणत असाल तर मी राजकारणात आहे आणि राजकारणी आहे, ही गोष्ट खरी आहे। खरं तर ना साहेब, आताच्या घडीला केंद्रीय मंत्री नारायण राणे हे महायुतीकडनं उमेदवारी रिंगणामध्ये उतरलेले आहेत। तुम्ही एकूणच विकसित भारत, मोदी सरकार आणि राणे ही सांगड नेमकी कशी बांधताय तेही मला या निमित्तानं जाणून घ्यायचं। सैनाथ, प्रश्न एकदम चांगला आहे आणि याची उत्तरं लोकांपर्यंत जाणं सुद्धा गरजेचं आहे। म्हणजे मगाशी मी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, ज्या घटकांचा समाजातल्या उल्लेख केला की कला क्षेत्रातली असतील, क्रीडा क्षेत्रातली असतील, साहित्य क्षेत्रातली असतील, सामाजिक कामातली लोक असतील, शैक्षणिक मधली असतील, तर आरोग्यात काम करणारे लोक असतील, ही सगळी लोकांना कुठेतरी खूप चांगलं काम करतात आणि त्यांचं काम हे राष्ट्र उभारणीचं काम आहे खऱ्या अर्थाने। पण ही लोक एखाद्या पक्षाचा राजकीय कार्यकर्ता, राजकीय सक्रिय कार्यकर्ता म्हणून कधी काम करत नाही। त्यामागे कदाचित 2 भूमिका असू शकतात, की कोणाचं तरी लेबल लावून घेणं आणि आपल्या सगळ्या कार्यकर्तृत्वामध्ये किंवा कामामध्ये त्याला काहीतरी अडथळा निर्माण करणं, अशी एक भावना असेल, किंवा हा सगळा प्रकार फारसा चांगला नाही अशा प्रकारचा एक विचार त्यांच्या मनामध्ये असू शकतो। माझं या निमित्ताने या क्षेत्रातल्या सगळ्याच मंडळींना
विशेषतः त्यांचं मित्रमंडळ असेल, त्यांच्या आस्थापनेमध्ये असणारी लोक असतील, तर ह्या सगळ्यांना माझी एक विनंती आहे, माझा एक आग्रह आहे की आत्ता खरी वेळ आहे की तुम्ही या राष्ट्र निर्माणाच्या कामामध्ये सक्रिय होण्याची. आणि त्याला निमित्त चांगलं आहे की 2024ची निवडणूक. कारण 2024ची जी निवडणूक आपण होऊ घातलेली आहे ती निवडणूक मला असं वाटतं की कोणत्या दोन पक्षामधली नाही, किंवा ती निवडणूक कोणतरी म्हणेल की विरोधी पक्ष आहे त्याला जिंकण्यासाठीची किंवा भारतीय जनता पार्टीला जिंकण्यासाठीची निवडणूक आहे. इतका मर्यादित अर्थ या निवडणुकीचा नाही, हे आधी सगळ्यांनी आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण त्याचं कारण असं आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी विकसित भारताचा संकल्प हे जे अभियान सुरू केलेलं आहे 2047 साली, या भारताला विकसित भारताचा चेहरा एक चांगला जगासमोर नेण्याचा प्रयत्न आहे. तर या सगळ्याची पायाभरणी ही पुढच्या काळामध्ये होणार आहे. आणि या पायाभरणीच्या कामामध्ये ज्या मंडळींचा मगाशी मी उल्लेख केला ती मंडळी 100% सक्रिय असायला हवी होती. आता विकसित भारताच्या संकल्पनेमागे थोडंसं मी विस्ताराने सगळं सांगेन या सगळ्या विषयामध्ये, की त्याचं असं आहे की 10 वर्ष मोदींचं सरकार होतं. या 10 वर्षामध्ये देशाने केलेली प्रगती या सगळ्या लोकांना माहीत आहे. आणि त्या प्रगतीचं एक व्यापक रूप आपण समाजातली आपण सुज्ञ मंडळी आहात, बुद्धिजीवी वर्ग आहात, त्यामुळे आपण सगळ्यांनी समाजापर्यंत नेण्याची खरी गरज आहे, खरी ओळख करून देण्याची गरज आहे. म्हणजे 10 वर्षामध्ये मोदीजींनी समाजातल्या प्रत्येक घटकासाठी योजना तयार केल्या आणि त्या सक्षमपणे राबवल्या सुद्धा योजना. पण मोदींच्या प्रत्येक योजनेमागे आणि एक वेगळी योजना आहे हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्या योजनांकडे, त्यांच्या निर्णयांकडे आपण नुसतं वरवर पाहता नाही. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर आपण ते रोजगार या सगळ्या विषयावर आपण म्हणतो. पूर्वी काळी रोजगार हमी योजना असा एक प्रकार होता. तर मोदीजींनी काय केलं की देशभरातल्या 4 कोटी लोकांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरं दिली. आता मला सांगा, ही घरं देताना त्यांना हक्काचं घर तर मिळालं, पण त्यामागे जे बेघर आहेत त्यांना घर देणे इतकाच मर्यादित उद्देश नव्हता. तर त्या सगळ्या अनुषंगाने 4 कोटी घरं बांधताना त्यासाठीचा रोजगार पण निर्माण झाला. म्हणजे तिथं गवडी लागला, त्याला सुतार लागला, त्याला आणि कोणता विषय लागला, त्याला मटेरियल लागलं, स्टील लागलं, सिमेंट लागलं, ही सगळी उलाढाल झाली. म्हणजे त्या जोगे सुद्धा एक रोजगार निर्माण झाला. दुसरं एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो. आता आपण आयुष्यमान कार्डची योजना आली आहे. कितीतरी लोकांना आपण ह्या सगळ्याचा 5 लाख विम्याचा आपण उपयोग करून देणार, पण केवळ गरिबांना औषधोपचार व्हावेत म्हणून ही योजना आहे इतका मर्यादित अर्थ त्याचा नाही. तर त्याच्यामागे सुद्धा एक मोठा विचार आहे. आणि तो विचार असा आहे की गावागावांमध्ये ही वैद्यकीय सेवा उपलब्ध झाली पाहिजे, तिथे इन्फ्रा उभं झालं पाहिजे. तर मग ते कसं होईल? एक छोटे नर्सिंग रूम जे असतात गावांमध्ये, तिथे सुद्धा सगळ्या उपचारांसाठी डॉक्टर आले पाहिजे, थांबले पाहिजे. ते कसं होईल? तर सरकारचा विमा आहे, 100% पैसे मिळण्याची गॅरंटी आहे. आणि त्यामुळे तिथे एक नर्सिंग होम उभं होईल आणि सरकार ह्या उपचाराचे पैसे सरकार देईल, म्हणजे ती हमी आहे. आणि अशा सगळ्या पद्धतीने खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा चांगल्या वैद्यकीय सोयी आपोआप निर्माण होतील, असा त्यातला एक मोठा व्यापक अर्थ आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे. तिसरी गोष्ट की या भारताला जगात एक वेगळं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये केला. आणि आता असं आहे की भारत हा देश एकेकाळी जो गरीब देश आहे, ज्या देशाची फार काय जगाच्या पातळीवर त्याची दखल घेतली जात नव्हती, मोदीजींनी जाणीवपूर्वक ते निर्माण केलं. मोदीजी जिथे तिथे जातात तिथे तिथे त्यांचा जो सत्कार होतो, सन्मान होतो, तो मला वाटतं अख्ख्या भारताचा सन्मान आहे. आणि पुढच्या सगळ्या कालावधीमध्ये या देशाला जागतिक महासत्ता, खरं तर महासत्ता शब्द चुकीचा आहे, कारण मोदींचं काम आहे ते सत्तेप्रत जाणारं नाही, तर जागतिक लेवलला महागुरू म्हणून एस्टॅब्लिश करण्याचं, महागुरू म्हणून प्रस्थापित करण्याचं काम सुरू आहे. आणि तो अगदी त्याचे 1-2 टप्पे त्याची सुरुवात झाली आहे. त्यामुळे अविकसित देश तो विकसनशील देश तो आत्ता सेमी डेव्हलप म्हणजे अर्धविकसित इथपर्यंत त्याने आणून ठेवला. पुढच्या काळामध्ये तो विकसित भारत म्हणून डेव्हलप होणार आहे. आणि या सगळ्यासाठी केलेल्या कामामध्ये दुसरं एक काम आहे की देशाच्या अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा व्यवस्थेवर एकदम चांगलं लक्ष दिलं. आज तुम्ही बघत असाल की गेल्या 10 वर्षापूर्वी ज्या ज्या काही गोष्टी
इथलं जनजीवन विस्कळीत करण्याचं सगळं जे चालू होतं, आपले सगळे खर्च आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या बाह्यशक्तीला थोपवण्यासाठी होत होत्या, त्या आता या दरम्यानच्या कालावधीमध्ये पूर्णतः बंद झाल्यात. हा एक विषय आहे. कारण कसं असतं, आता याच लोकांच्या बाबतीत मी म्हटलं तर आपण म्हणतो ना की आपण भलं किंवा आपलं काम भलं, पण मला वाटतं 2 पावलाच्या पुढे जायला पाहिजे. एक छोटंसं उदाहरण देतो. रशिया आणि युक्रेनचं युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये लाखो, म्हणजे माझ्याकडे असलेला आकडा 25 लाखापेक्षा जास्त लोक आपला घर दार बंगला गाडी घोडा सगळं सोडले आणि कोणातरी आश्रयाला गेले. त्यामुळे देशाची सुरक्षा हा सुद्धा विषय महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमचं विश्व काही उभं कराल, पण ज्यावेळी अशी स्थिती येईल त्यावेळी तुमचं ते काय राहणार नाही ना, तुम्हाला ते सगळं सोडून कुठेतरी जावं लागेल. युक्रेनमधल्या लोकांना कोणीतरी आश्रय दिला, पण उद्या भारताला आश्रय देणारं असं कोण आहे का? म्हणून स्वतः बलवान झालं पाहिजे, ही मोदीजींची संकल्पना आहे आणि 10 वर्षामध्ये त्या अनुषंगाने त्यांनी काम केलं. आणि यातला एक थोडासा मुद्दा मी सांगतो की मगाशी मी जसं म्हटलं ना, रोजगाराच्या विषयामध्ये देशभरामध्ये इतकं इन्फ्रास्ट्रक्चर जोराने सुरू आहे, मग ते सगळीकडे आहे. आध्यात्मिक जी काही केंद्र आहेत तिथे पण मोठे डेव्हलपमेंट होत आहेत, रस्ते होत आहेत, ब्रिज होत आहेत, एअरपोर्ट होत आहेत, सगळं होतात. हे सगळं होताना देशातले कितीतरी इंजिनियर्स, कितीतरी आर्किटेक्ट, कितीतरी डिझायनर, कितीतरी कौशल्यवाली माणसं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कामाला लागली आहेत. आणि ह्या खूप मोठा विषय आहे. असं आहे, विश्वकर्मा योजना निघाली, इथल्या लोकांना आपल्याकडच्या संकल्पना अशा आहेत थोड्याशा की एखादी फॅक्टरी व्हावी, एखादा मोठा कुठला तरी उद्योग घ्यावा आणि कामगार म्हणून लोकांनी जावं. ह्याच्या पलीकडे जाऊन मोदीजी विचार करतात की तुमच्या हातात असलेल्या कौशल्याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने सगळे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे असं चारही बाजूला सगळ्या गोष्टी सुरू आहेत. मगाशी म्हटलं तसं राम मंदिर केलं, त्या राम मंदिराबरोबर 4 कोटी लोकांना घर देण्याचं पण काम केलं. म्हणजे पॅरलली सगळ्या गोष्टी सांभाळण्याचं काम मोदीजींकडनं होतंय. तर ही विकसित भारताची संकल्पना आहे. दुसरं त्यातलं एक मुद्दा राहिला की देशाला आत्मनिर्भर केलंय. आज कोणतीच गोष्ट आपल्याकडे होत नाही, आपल्याकडे बनणार नाही अशा पद्धतीचं आहे. मोबाईलचं तर साधं उदाहरण आहे. 80% मार्केट ज्या चीनकडे होतं, आता 100% आपल्याकडे येण्याची हे निर्माण झालेली आहे. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तो काय 5वा वगैरे क्रमांक हे सगळ्यांना माहीत आहेत. त्यामुळे अशा सगळ्या याच्यावर विकसित भारताच्या त्यांच्या संकल्पनेला साथ देण्याची मोठी गरज आहे. साहेब, खरं तर आता तुम्ही विकसित भारत संकल्पना नेमकी काय आणि एकूणच मोदी सरकार आणि राणे जे इकडचे उमेदवार आहेत यांची सांगड सांगितलं. खरं तर या चर्चेतनं एक गोष्ट अधोरेखित होते, आतापर्यंत ज्या काही योजना आल्या त्या फक्त तेवढ्याच वर्षापुरत्या किंवा त्यापुरत्याच मर्यादित नव्हत्या, तर त्या योजनेच्या मागे पुढील अजून 5 वर्षाचं, पुढील अजून 10 वर्षाचं काही गणित घालण्यात आलंय असं तुमचं म्हणणं आहे का? नाही, 100% इथे मोदी सरकारने सगळ्या जातीपाती सोडून एक 4 जाती आहेत असं त्यांचा म्हणजे समज करून दिला किंवा आम्हाला सांगण्यात आलं. एक म्हणजे महिला, दुसरा युवक, तिसरा किसान आणि चौथा गरीब. हे 4 घटक सोडले तर याच्या व्यतिरिक्त दुसरी जात नाही. मोदीजींनी आपल्या कार्यकालामध्ये महिलांसाठी इतक्या योजना आणल्या की त्या योजनांनी महिला वर्गांमध्ये आज आनंदाचं वातावरण आहे. युवा वर्गाला एक आश्वासक केलं. मगाशी मी जसं म्हटलं ना की स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास या सगळ्या विषयामध्ये खूप काम आहे. डिजिटल युग आणलं, हे सगळं युवा वर्गाला आश्वासक वाटणार आहे किंवा युवा वर्ग आश्वस्त झाला की आपण काहीतरी कुठेतरी जाऊ शकतो, करू शकतो या सगळ्या विषयामध्ये. तो झाला. नंतर केवळ आपण शेती करा, हे करा असं सांगण्यापेक्षा तो शेती करतो आणि त्याचा सन्मान म्हणून 6,000 रुपये पाठवण्याची योजना आणली. असं कुठल्या सरकारमध्ये झालं होतं असं मला वाटत नाही. गरिबांचा विषय असेल तर गरिबांसाठी मोफत अन्नधान्य, मगाशी म्हटलं तसं आयुष्यमान सुविधा हे सगळ्या केल्या. आता मोफत अन्नधान्य 80 कोटी लोकांना देतोय, त्याच्या मागे पण एक वेगळा अर्थ आहे की हे सगळं अन्न, हे जे आपलं अन्नधान्याचं उत्पादन वाढवण्यासाठीचे प्रयत्न आहेत, खरं तर ते उत्पादन वाढलेले शेतकरी काय करतील, त्यांना हमीभाव मिळाला पाहिजे म्हणून ते सरकार सगळं खरेदी करते आणि परत ते खरेदी केलेलं काय करणार, ह्या सगळ्या लोकांना जाते. म्हणजे आपला देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण व्हावा आणि त्याच्या अनुषंगाने देशातलं कोणी उपाशी राहता नाही अशा प्रकारचं एक सर्कल मोदीजींनी त्या सगळ्या विषयामध्ये पूर्ण केलंय. आणि ज्या ज्या योजना त्यांनी राबवल्या आहेत त्या पुढच्या आमच्या संकल्पपत्रामध्ये आहेत. त्या सगळ्या योजना आपल्या पुढच्या 5 वर्षापर्यंत चालणार आहेत आणि ह्या सगळ्या योजनांच्या अनुषंगाने देशामध्ये एक चांगलं वातावरण आहे. खरं तर ह्या चर्चेच्या आपण पुढे जातो. चर्चेच्या पुढे जात असताना प्रभाकरजी, मला खरंच तर जाणून घ्यायचं आहे, मोदींनी 400 पारचा नारा दिला किंवा ते एक अभियान म्हणून आज संपूर्ण देशभरामध्ये ते राबवलं जातंय की यावेळी 400+ असो. तुम्ही नेमकं या भागाचे महायुतीचे जे उमेदवार आहेत नारायण राणे यांच्याकडे
काय म्हणून पाहताय आणि तुम्हाला नेमकं राणेंकडनं काय अपेक्षा आहेत, एक जिल्हाध्यक्ष म्हणून किंवा त्याचप्रमाणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एक नागरिक म्हणून तुम्हाला नेमकं त्या उमेदवारांकडनं अर्थात नारायण राणेंकडनं काय अपेक्षा आहेत? सगळ्यात आधी मी आमच्या महायुतीच्या नेत्यांचे, भारतीय जनता पार्टीचे आभार अशासाठी मानेन की एकतर या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला 80 सालानंतर पहिल्यांदा लढण्याची संधी मिळाली आणि मी त्यात भाग्यवान आहे की यावेळी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्षही माझ्याकडे जबाबदारी आहे आणि त्यांनी कमळ निशाणीवर लढण्याचं आम्हाला हे दिले, लढण्यासाठी आम्हाला ती मुभा दिली आणि त्यात करून त्यांनी जे उमेदवार दिलेले आहेत सन्माननीय राणेसाहेब, त्यामुळे ही एक अजून दुधात साखर असते तसा हा विषय आहे. कारण राणेसाहेब हे काय सिंधुदुर्ग जिल्ह्याला, रत्नागिरी जिल्ह्या, कोकणला, महाराष्ट्राला अपरिचित असं नेतृत्व नाही. राणेसाहेबांचं एक विशेष आहे की खूपच धमक असलेला, मोठं व्हिजन असलेला आणि मिशन पूर्ण करण्याची ताकद असलेलं व्यक्तिमत्व आहे. 90 सालापासून राणे या जिल्ह्यावर, या कोकणवर, ह्या कोकणचा ध्यास घेतलेले आहेत. या छोट्या छोट्या जिल्ह्यांना महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राच्या पातळीवर एक चांगलं नाव देण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे 90 पासून राणेसाहेबांनी केलेलं काम आहे ना, ते दृष्टीआड करून चालणार नाही, हे पण सगळ्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण त्या काळामध्ये अनुकूल परिस्थिती नव्हती, सेंट्रलकडनं मोठा फंड येतो अशा काही गोष्टी वगैरे नव्हत्या. पण अशा काळातही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाडी वस्त्यांवर रस्त्यांचं जाळं विणलं. त्यावेळी आपल्याकडे पाणी टंचाईचा फार प्रश्न होता. पाण्याच्या सुविधा उपलब्ध केल्या, लाईटच्या सुविधा उपलब्ध केल्या. सगळ्यात मोठं काम काय केलं त्याने, त्यावेळी PHC उभारल्या. आरोग्य क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सगळं चांगलं काम केलं आणि हे सगळं काम करत असताना त्यांना जी काही पदं मिळाली किंवा जी पदं त्यांनी उपभोगली, त्या प्रत्येक पदाचा 100% उपयोग या जिल्ह्यासाठी, या कोकणसाठी केला. हे त्यांच्या व्यक्तिमत्वातलं एक विषय आहे त्यातला, किंवा त्या सगळ्या विषयामध्ये राणेसाहेबांचं व्हिजनच सगळ्यात मोठं आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यांच्यासारखा व्हिजनरी नेता, म्हणजे व्हिजन मोठा याचा विषय तुम्हाला सांगतो की लोक छोट्या गोष्टींवर चर्चा करतात. कोणतरी म्हणतं की काय उद्योग आणले वगैरे, पण राणेसाहेबांनी जे स्वप्न बघितलं आणि पूर्णत्वास येतंय ना, तो एक मोठा विषय की देशामध्ये फक्त 20 टेक्नॉलॉजी सेंटर आहेत, 20, आणि त्यातलं एक सेंटर त्यांनी ओरोस येथे उभं केलंय. त्याचा आवाका इतका मोठा आहे की कुठे फॅक्टरीत कामाला लागण्यापुरतं मर्यादित नाही, तर उद्या या संपूर्ण सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, गोवा असेल आणि आजूबाजूच्या सगळ्या राज्यांना त्याचा फायदा होणार आहे की वर्षाकाठी 10,000 मुलांना प्रशिक्षण मिळणार आहे वेगवेगळ्या उद्योगांचं. मग त्यात फूड टेक्नॉलॉजी असेल, त्यामध्ये ॲटोमोबाईल असेल, त्यामध्ये आणि कोणत्या गोष्टी असतील, अशा प्रकारचे युवक या प्रशिक्षण केंद्रातून तयार होतात. ही मोठी उपलब्धी आहे. म्हणजे इथल्या 200 माणसांना कामाला लावण्यापेक्षा काम देणारी माणसं तयार करण्याचा हा त्यांचा विषय आहे. त्यामुळे त्यांना जर अडीच वर्ष मंत्रिपद मिळालं, त्यामध्ये त्यांनी एवढं मोठं काम उभं केलं. त्यांनी बाकी छोटी मोठी MSMEच्या माध्यमातून कामं केली, त्याची मी चर्चाच करत नाही. त्यामुळे असा नेता आहे. पुढच्या मोदींच्या 400 पारच्या घोषणेमध्ये सन्माननीय राणेसाहेब तिथे त्यांच्या खांद्याला खांदा लावून मंत्री म्हणून असणार आहेत उद्या, आणि ते झाल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये जे काय विकसित भारताच्या अनुषंगाने येणाऱ्या गोष्टी आहेत त्या राणे या सगळ्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने राबवतील. कारण त्यांच्याकडे मागून मिळालं नाही तर ते खेचून आणण्याची धमक आहे. त्यामुळे राणेसाहेब या सगळ्या विषयामध्ये, राणेसाहेबांची उमेदवारी ही मोठा विषय आहे. आणि ती म्हणून मी म्हणतो की मोदी सरकार बरोबर, कालच्या आमच्या देवेंद्रजींनी पण काल म्हटलंय की मोदी आणि राणे हे कॉम्बिनेशनच कोकण विकासाचं धोरण आहे, कोकण विकासाचं मॉडेल आहे. प्रभाकर सावंत यांच्याशी आपण बोलतोय. सावंत साहेब, खरं तर माझे काही 2-4 प्रश्न अजून आहेत ते, आणि ह्या चर्चेच्या निमित्तानं मला ते विचारायचे देखील आपल्याला आहेत. प्रभाकरजी, काय सांगाल, आपण एकूणच सर्व घटकांमध्ये काम करताय, कला, साहित्य, क्रीडा, शैक्षणिक, व्यावसायिक, आरोग्य, या सर्व घटकांमध्ये आपले जवळचे संबंध असलेला मित्रपरिवार देखील मोठ्या प्रमाणात आहे, जो राजकारणाच्या पलीकडे. या सर्व मित्रमंडळींना नेमकं तुम्ही काय आवाहन कराल, त्यांना काय नेमकं सांगाल? खरं तर मी कोकणशाही चॅनलचे आभार मानतो की एका जिल्हाध्यक्षाची मुलाखत घ्यायला येताना एक वेगळा विषय देऊन तुम्ही या मुलाखतीमधून मला बोलतं केलं, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. कारण अनेक विषय आहेत, ते विषय, प्रत्येक विषय हा राजकीय अंगाने घेऊन त्या निवडणुकीच्या काळामध्ये मुलाखतींचा सिलसिला मी बघतो. त्यामुळे मी विशेषतः तुमच्या चॅनलचे आभार मानतो. आता मी या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी बरीच मंडळी आहेत आणि मला त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे.
त्यामुळे मला एकच त्यांना आवाहन करावंसं वाटेल या सगळ्यामध्ये की राणेसाहेबांचा या मतदारसंघातला विजय हा निश्चित आहे. मोदीजींच्या सरकारमध्ये 400 पारच्या याच्यामध्ये हा आमचा खासदार असणार आहे हे सगळं निश्चित आहे. कारण आत्ता थोडा सगळा ट्रेंड बघितल्यानंतर आम्ही सुद्धा राणेसाहेबांच्या सगळ्या प्रचाराच्या निमित्ताने असताना राणेसाहेबांनी जिल्ह्यामध्ये एवढं काम केलं, कोकणामध्ये एवढं काम केलं. त्यामुळे एक विषय असा आहे की ज्या लोक म्हणतायत की 34 वर्ष राणेसाहेबांनी जिल्ह्यासाठी काम केलं, पण मला कधी मतदानाचा अधिकार मिळाला नाही थेट. म्हणजे उदाहरणार्थ राणेसाहेब कुडाळ मालवणमध्येच लढले, त्यामुळे अगोदर तो कणकवली मालवण होता. त्यामुळे हे 3 तालुके सोडून बाकीच्या तालुक्यांमध्ये किंवा रत्नागिरीमध्ये राणेसाहेबांना मत देण्याची संधी मिळाली नाही. त्यामुळे लोकांमध्ये आज ती एक उत्सुकता आहे, लोकांमध्ये तो एक आनंदाचा विषय आहे की आपल्याला राणेसाहेबांनी आपल्यासाठी एवढं केलं, त्यांना मत देण्याचा संधी आपल्याला आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्यांनी त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. आता कुडाळ मालवणच्या बाबतीत थोडासा वेगळा विषय आहे की राणेसाहेबांना त्यांनी कायमच संधी दिली, राणेसाहेबांच्या पाठीशी राहिले ती लोक. पण 2014 साली काहीतरी लोकांच्या मनात आलं आणि त्यांनी एक वेगळा पर्याय निवडण्याचा प्रयत्न केला. खरं तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपण एका पर्यायाला दुसरा पर्याय काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतो, कधी तो सफल होतो, कधीतरी तो विफल होतो. तर 2014 साली असंच झालं की लोकांनी शोधलेला पर्याय हा कोकणच्या विचाराला तारक नाही तर मारक आहे. हे सगळं झालं, हे लोकांना आता कळून चुकलं. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर त्या पर्याय बदलण्याच्या विचारामध्ये आमच्यासारखी काही मंडळी सुद्धा होती, पण नियतीने आम्हाला ती चूक सुधारण्याची संधी दिली आहे. मला असं वाटतं की इथल्या सगळ्या जनतेने सुद्धा आता निर्णय केलाय की आम्ही सुद्धा ही चूक सुधारणार आहोत. त्यामुळे पूर्ण कोकणातली सगळी या मतदारसंघातली जनता आहे ही राणेसाहेबांना मत देण्याला उत्सुक आहे. आणि यावेळेचं मत देण्याचा आनंद तिहेरी आहे. एकतर आपण जे मत देणार आहोत ते सन्माननीय मोदी साहेबांना, विकसित भारताचे जे जनक आहेत, विकसित भारताचे प्रणेते आहेत, त्यांना पंतप्रधानपदी 3ऱ्या पर्वात बसवण्यासाठीच आपलं मत असणार आहे. दुसरं, भारतीय जनता पार्टी एक सगळ्यात मोठी संघटना आहे, विचारांची संघटना आहे, त्या विचारधारेला आपलं मत देण्याचा एक आनंद आहे. आणि तिसरा, राणेसाहेबांसारख्या चांगल्या एका व्यक्तिमत्वाचा सन्मान करण्याची संधी याने मिळणार आहे. त्यामुळे तिहेरी आनंद असा लोकांमध्ये मला दिसून आला. आता तुम्ही मगाशी म्हटलं तसं या सगळ्या मंडळींना मी एक अपील करेन. खरं तर मी त्यांचा मित्र आहे आणि माझं अपील सुद्धा तसं राजकीय नसणार आहे. जरी राजकारणासाठी असलं तरी ते राजकीय हेतूने नाही आहे. मी असं अपील करेन की या माझ्या सगळ्या मित्रांनी, म्हणजे कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक कामात असलेल्या सगळ्या मंडळींनी, आपला मित्रपरिवार आहे, आपल्या आस्थापनातली मंडळी आहेत, या सगळ्यांना आणि स्वतः आणि सगळेजण ह्या सगळ्यांनी आधी मतदानासाठी बाहेर पडलं पाहिजे. 100% मतदान कसं होईल हा आग्रह त्यांचा असला पाहिजे. त्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजे, असं माझं एक आव्हान त्यांना असेल, अशी माझी विनंती असेल. आणि दुसरी विनंती अशी असेल मित्र म्हणून की मी ज्या काही गोष्टी सांगितल्या किंवा तुमच्या अभ्यासामध्ये आल्या, विकसित भारत, मोदी, राणेसाहेब, कोकणचा विकास, कारण या कोकणच्या विकासासाठी राणेसाहेब जसं काम करत आहेत तसे आमचे सन्माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा गेल्या 7-8 वर्षामध्ये इथे खूप चांगलं काम निर्माण केलं. आणि त्या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने तुम्हाला जर माझे विचार पटत असतील तर अवश्य माझ्या पक्षाला तुम्ही मतदान केलं पाहिजे. कारण तुमचं एक मत हे राणेसाहेबांना मिळणार आहे, ते भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे आणि ते मोदींपर्यंत जाणार आहे. आणि हे सगळं तुम्ही केल्यानंतर त्या सगळ्यात म्हणजे मला तुम्ही माझे विचाराशी सहमत झाल्याचा एक आनंद मला मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी या मतदानामध्ये 100% सहभागी व्हावं असं मला त्यांचं एक सांगणं आहे. खरं तर ना प्रभाकरजी, मी शेवटच्या प्रश्नाकडे किंवा अगदी ह्या मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय. पत्रकार आहे आणि एका राजकीय राष्ट्रीय पक्षाच्या जिल्हाध्यक्षाची मुलाखत घ्यायला बसलोय. त्यामुळे तुम्ही जरी बोललात नाही तरी तुम्हाला प्रश्न आम्ही विचारणार आहोत. खरं तर मगापासून ही मुलाखत संपूर्ण चालली आहे प्रभाकरजी. या मुलाखतीमध्ये तुम्ही कुठंच काही विरोधकांवरती बोललात नाही, कुठंच काही टीका करत नाहीयेत, असं मात्र या मुलाखतीमध्ये कुठंतरी मला पाहायला भेटलं, समोर आलं, अधोरेखित झालं. विरोधकांवरती टीका करायचीच नाहीये का नेमकं काय याच्यामध्ये, काय तुमच्या डोक्यात काय चाललंय? प्रश्न चांगला आहे, कारण पत्रकार म्हणून तुम्हाला त्यात काहीतरी झिस्ट मिळाल्याशिवाय त्याची बातमी होत नाही. पण या सगळ्या विषयामध्ये एक मी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीच्या सरकारचं
पंतप्रधान नरेंद्र मोदीभाई यांच्या नेतृत्वाखाली जे NDAचं सरकार आहे त्याचं कामच इतकं मोठं आहे की ते काम सांगण्यालाच आपल्याला वेळ पुरत नाही. त्यामुळे विरोधकांचं उणीधुनी काढण्यामध्ये आपण वेळ वाया घालवू नये. आपण केलेलं काम आहे, आपल्या उमेदवाराची जी काय पात्रता आहे, उमेदवाराच्या वैशिष्ट्य आहेत आणि आपल्या पक्षाची काय ध्येय धोरण आहेत, हीच लोकांपर्यंत घेऊन गेलं आपण तर त्यानेच खूप मोठं काम होईल. आपली रेष एवढी मोठी आहे की दुसऱ्याच्या रेषा उगाच पुसण्याच्या, खोडण्याच्या किंवा त्याच्याशी कंपॅरिझन करण्याच्या विषयामध्ये जाऊ नये. लोक सुज्ञ आहेत. त्यामुळे गेल्या 10 वर्षामध्ये या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्यांनी काय केलं आणि जर हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असता तर काय झालं असतं, सरकार होतं देशामध्ये. त्यामुळे हा फरक स्पष्ट आहे. आणि मी ज्या लोकांशी बोलतोय आता ती सगळी लोक इतकी सुज्ञ आहेत की त्यांना सगळा हा अभ्यास आहे. फरक स्पष्ट आहे. त्यामुळे वेगळं आपण सांगण्याची काही गरज नाही. आणि असं वेगळं सांगायला लागलो तर लोक म्हणतील की आम्हाला माहीत असलेल्याच गोष्टी सांगतोय. त्याच्यामुळे त्याच्याकडे मी टाळतो. जाता आता फक्त एकच विषय सांगतो या सगळ्या विषयामधलं. एक छोटासा किस्सा आहे. तो किस्सा असा आहे की अटलजींचं सरकार आलं आणि 2-3 वर्ष झाल्यानंतर त्या तत्काल आपले जे आता पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, ते राष्ट्रीय आपले सचिव होते आणि प्रवक्ते म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी होती. आत्ता जरी ते प्रेसशी कधी बोलले नाही तरी ते भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते होते. आणि प्रवक्ते असताना पत्रकारांनी तुमच्यासारखा त्यांना एक प्रश्न विचारला की मोदीजी, भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं जे जाहीरनामा असतो तर त्या जाहीरनाम्यामध्ये ज्या गोष्टी तुम्ही सांगता त्या सगळ्यात पूर्णत्वात जात नाही. मोदीजी म्हणाले बिलकुल, आम्ही जाहीरनाम्यामध्ये सगळ्या गोष्टी लिहितो पण लोक ज्या पद्धतीने आम्हाला जनाधार देतात, ज्या संख्येने देतात, जो मॅन्डेट मिळतो त्या हिशोबाने त्या पूर्ण होणार. तुम्ही एकदा आम्हाला पूर्ण मॅन्डेट द्या, पूर्ण जनाधार द्या, त्या गोष्टी पुऱ्या होतात की नाही बघा. हे साधारणतः 2002ला वगैरे 2001ला 2ला वगैरे त्यांचं वक्तव्य होतं. आता ते मंत्री पंतप्रधान झाले आणि त्यानंतर त्या पहिल्या जाहीरनाम्यातल्या ज्या काही गोष्टी होत्या त्या पूर्णत्वास गेल्या. राम मंदिर झालं, 370 झालं, सगळं झालं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जाहीरनाम्याला आपण संकल्पपत्र म्हणतो. जाहीरनाम्यातला प्रत्येक मुद्दा हा केवळ मुद्दा नाही तर तो संकल्प असतो. आणि संकल्पाविषयी माहिती आहे तुम्हाला, एकदा आपण संकल्प सोडला की कधी ना कधी तो पूर्ण करण्याचं आपलं स्वप्न असतं, तो सिद्धीस न्यावाच लागतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा संकल्प म्हणून आपल्याला दुसऱ्या विरोधकांना काही कमी लेखण्यापेक्षा आपण आतापर्यंतच्या संकल्पाची पूर्ती कशी केली आणि पुढचे संकल्प कसे पूर्ण होतील हा लोकांना विश्वास आहे. एक शेवटचा प्रश्न आहे माझा सावंत साहेब आपल्याला. खरं तर नारायण राणे यांची उमेदवारी आणि या उमेदवारीनंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गचं थेट मुंबई, थेट दिल्ली, थेट कॅबिनेट दिल्लीची अर्थात देशाची कॅबिनेट, हे जे काही रिलेशन, नातं, सांगड जोडलेलं चित्र पाहायला भेटलं इथं रत्नागिरी सिंधुदुर्गातल्या जनतेला. तुम्ही नेमकं ह्या सांगडकडे कसं पाहताय? अगदी शेवटचा प्रश्न. नाही, या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीला कोकण हा विकासाच्या बाबतीत एकदम पुढच्या स्टेपला न्यायचं आहे. कारण कोकणामध्ये विकासाच्या संधी खूप आहेत. इथे मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आहे, इथे पर्यटनामध्ये काम करण्यासारखं खूप आहे. आणि कोकण जो मुंबईवर किंवा दुसऱ्या शहरांवर अवलंबून अशी एक प्रतिमा अनेक वर्ष झाली आहे, खरं तर ते आपल्याला पटणारी नाही. तर त्या सगळ्या भूमिकेला जर हे केलं पाहिजे, त्या भूमिकेला जर आपण बाजूला केली पाहिजे तर ह्या कोकणाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून भारतीय जनता पार्टी नेहमीच प्रयत्नशील आहे. सन्मान्य राणेसाहेबांनी मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये काम केलं. त्यांना दिलेलं खातं होतं ते 100% खर्च करण्याचं इतकं मोठं खातं त्यांचं आहे. एखाद्या राज्याचा अर्थसंकल्प असतो तेवढं मोठं त्यांचं खातं होतं. तर त्या खात्याला चांगल्या पद्धतीने न्याय दिला. त्यामुळे राणेसाहेब या ठिकाणून खासदार म्हणून जातील. आणि आमचे देवेंद्रजी असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, चव्हाण साहेब असतील, ह्या सगळ्यांनाच विश्वास आहे की इथलं नेतृत्व जे आहे ते केंद्रापर्यंत, केंद्रीय मंत्रिमंडळात जाईल आणि तो जो सगळा अपेक्षित विकास जो आहे तो ते राणेसाहेब करू शकतात, अशा पद्धतीची ती सांगड आहे. खरं तर सावंतसाहेब, आपण एकूणच या सविस्तर चर्चेमध्ये सहभागी झालात. पूर्ण वेळ कोकणशाहीच्या सर्व प्रश्नांची उत्तर दिलात. खरं तर ही मुलाखत बिगर राजकीय झाली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण शेजारी बसलेला माणूस सुद्धा खरं तर एका अर्थानं बघायला गेलं तर एका राष्ट्रीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष तर आहेत,
परंतु बिगर राजकीय व्यक्तिमत्व म्हणून आजच्या घडीला प्रभाकर सावंत यांची रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि या कोकणामध्ये एक चांगला मित्र परिवार आहे आणि तशी त्यांची ओळख देखील आहे. एकूणच साहेब, आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात, धन्यवाद. आपण मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.